नमस्कार, गृहिणी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता सांडग्याची भाजी करणार आहोत. हे सांडगे अशा पद्धतीचे असतात. हे बघा, हे अशा पद्धतीचे सांडगे असतात. हे वाळवून केलेले असतात. हे तुरीच्या डाळीचे सांडगे आहेत. तर हे आपण एक वाटी घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि ही अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि एक टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. आणि एक कांदा, छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2-3 कढीपत्त्याची पानं आहेत आणि कोथिंबीर आहे. आणि आपण 1 चमचा आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तर आपण आता बनवून घेऊया. आपण गॅस पेटवलेला आहे आणि कुकर ठेवलेला आहे मी. आणि कुकरमध्ये मी 1 चमचा, मोठा 1 चमचा तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाव चमचा जिरं टाकलेलं आहे. त्याच्यातच आपण कढीपत्त्याची पानं पण टाकलेली आहेत. आणि याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. ते आपण छानपैकी परतवून घेणार आहोत. कांदा थोडा सॉफ्ट झाला की आपण हे सांडगे ते पण तेलामध्ये थोडे परतवून घेणार आहोत. आपलं 1-2 मिनिट परतवून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. याच्यामध्ये आपण पाव चमचा हिंग टाकलेला आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे. लाल तिखट 1 चमचा टाकलेला आहे. आणि अर्धा चमचा धण्या जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. आपण टोमॅटो प्युरी टाकणार आहोत. 1 टोमॅटो घेतलेला आहे मिक्सरला बारीक करून. तुम्ही असं न करता फक्त कांद्यावर सांडगे परतवून घेऊन बाहेर काढून ठेवलात तरी चालेल. किंवा
तेलावर परतवून घ्यायचे फक्त सांडगे आणि बाजूला काढून ठेवायचा. नंतर फोडणी घालू शकता, म्हणजे कांदा वगैरे नंतर तुम्ही फोडणी फक्त तेलावर तुम्ही सांडगे थोडे परतवून घ्यायचे अगोदर आणि नंतर फोडणी घालायचे. तसं केलात तरी पण चालेल, असं केलात तरी पण चालेल. आपण 2 मिनिट छान परतवून घेतलेला आहे टोमॅटोसुद्धा. आपण याच्यात आता तुरीची डाळ टाकणार आहोत. ती पण आपण आता मिक्स करून घेऊया. आपण कोथिंबीर टाकणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाल्याची पावडर टाकलेली आहे. आणि अर्धा चमचा आपण मीठ टाकलेलं आहे, कारण सांडग्यामध्ये मीठ असतं, लाल तिखट असतं, सगळा मसाला असतो, म्हणून सर्व मसाला थोडा कमी टाका. मीठ, लाल तिखट, बाकीचा मसालासुद्धा थोडा कमी टाका, कारण सांडग्यामध्ये सगळं असतं, त्याच्यामुळे तिखट होऊ शकतं किंवा खारट होऊ शकतं. आता आपण हे मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. आपण 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती पातळ हवं आहे, किती घट्ट हवं आहे, तसं पाणी टाकू शकता. आणि आपण आता याला 2 शिटी करून घेणार आहोत. 2 शिटी करून शिजवून घेणार आहोत. आपला कुकर आता गार झालेला आहे. आपण उघडून बघणार आहोत. हे बघा, हे छान शिजलेले आहेत. हे बघा, जास्त पण एकदम गिरगिरी शिजवायचं नाही आहे, अर्धवट कच्चे शिजवायचेत. आणि डाळ पण अर्धवट कच्ची शिजवायची, एकदम गाळ नाही करायचे, तरच ती टेस्ट लागते भाजी, नाही तर मग लागत नाही. आणि ही थोडी सुकी झालेली आहे भाजी. तुम्हाला जर रस्सा भाजी पाहिजे असेल तर अगोदरच अजून थोडं जास्त पाणी घाला. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आपण आता काढून घेऊया. आता आपण भाजी काढून घेऊया. ही अशी आपली सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. तर ती तुम्ही बनवा, खा. सांडग्याची भाजी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि भाताबरोबर खाऊ शकतो, कशाबरोबर पण खाऊ शकतो.
तर तुम्ही करा, खा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. धन्यवाद.